चला इकडे लक्ष द्या विशांत. हे बघा स्पॉन्टॅनिटी जेव्हा तुम्हाला क्रायटेरिया येईल पेपरमध्ये, तर स्पॉन्टॅनिटी आलं डोक्यात म्हणजे तुम्ही लक्षात ठेवणार की इंथाल्पी, एंट्रोपी आणि डेल्टा जी. तर जेव्हा डेल्टा जी हा निगेटिव्ह असतो, ठीक आहे, तेव्हा रिॲक्शन स्पॉन्टेनियस असते. डेल्टा जी म्हणजे गिव्स एनर्जी असते. काय असते? गिव्स एनर्जी. आणि त्याच्या अपोजिट मग तेव्हा तो पॉझिटिव्ह असेल तेव्हा रिॲक्शन स्पॉन्टेनियस नसते. जर त्याला सेम कॉपी करायचं इंथाल्पी सोबत, म्हणजे डेल्टा जी आणि इंथाल्पी ऍज युजल सेम काम करतात. जेव्हा इंथाल्पी निगेटिव्ह असते तेव्हा मोस्ट प्रॉबेबली रिॲक्शन ही स्पॉन्टेनियस असते, आणि ती प्लस असते तेव्हा नॉन स्पॉन्टेनियस. म्हणजे डेल्टा जी आणि डेल्टा एच सेमच असतात. त्याला काउंटर कोण आहे? एंट्रोपी. एंट्रोपी ही डेल्टा जीच्या अपोजिट असते, म्हणजे ती पॉझिटिव्ह तेव्हा रिॲक्शन स्पॉन्टेनियस, निगेटिव्ह तेव्हा रिॲक्शन नॉन स्पॉन्टेनियस. कळलं? म्हणजे लक्षात काय ठेवणार? डेल्टा जी इज इक्वल्स टू डेल्टा एच, आणि दोघांना अपोजिट डेल्टा एच. डेल्टा जी जेव्हा निगेटिव्ह असणार तेव्हा रिॲक्शन होणार. यावरून तुम्हाला सर्व गोष्टी कळतील. डेल्टा जी निगेटिव्ह आहे म्हणजे रिॲक्शन होते, म्हणजे डेल्टा एच काय असलं पाहिजे? पॉझिटिव्ह असलं. कळलं? एवढंच. आणि हे जे डेल्टा जी ची व्हॅल्यू आहे ती तुम्हाला न्यूमरिकलने काढावी लागते. हे कळाली? पुढचं बघू. थिअरी संपलेली आता फॉर्म्युलांवरती आपण. फॉर्म्युलांमध्ये सर्वात जो इम्पॉर्टंट फॉर्म्युला येतो तो म्हणजे, आता हा याच्यावरती पेपरमध्ये भरपूर डिस्कशन झालं, म्हणजे आलेले प्रश्न आहेत. प्रेशर कसं काढायचं? प्रेशर, व्हॉल्यूम, वर्क. वर्क तुम्हाला विचारलेलं असतं की वर्क काढा, आणि तुम्हाला दिलेलं असतं प्रेशर, आणि प्रेशर दिलेलं असतं समथिंग बार मध्ये, आणि व्हॉल्यूम V1 दिलेला असतो आणि V2 दिलेला असतो. ठीक आहे. आणि त्याला जर तुम्ही लॉजिकली बघितलं तर एक पिस्टन असतो, पिस्टन मध्ये गॅस असतो, आणि तुम्हाला सांगितलेलं असतं पिस्टन हा व्हॉल्यूम V1 वरून V2 वरती आलाय, बरोबर. आणि याच्यातलं प्रेशर हे काय आहे? समथिंग आहे. तर वर्क करा. तर वर्क करा. मग तुम्ही काय फॉर्म्युला यूज करणार? W इज इक्वल्स टू चेंज इन व्हॉल्यूम इंटू प्रेशर. व्हॉल्यूम जेवढा चेंज होणार, पिस्टन जेव्हा वरती येणार, जेवढं जास्त प्रेशर असणार तेवढं काय असणार? वर्क असणार. बरोबर. तर याला म्हणतात W इज इक्वल टू मायनस P डेल्टा V. एवढंच. मॅक्झिमम वर्कचा फॉर्म्युला तुम्हाला शिकवला आहे. मॅक्झिमम वर्क केव्हा होतं? रिव्हर्सिबल प्रोसेस असेल तेव्हाच होतं. रिव्हर्सिबल असून चालत नाही, ते आयसोथर्मल लागते. मग तेव्हा आपला फॉर्म्युला तोच आहे, W max इज इक्वल्स टू 2.303 nRT log of V2 by V1 minus. बरोबर. आता पुढं राहिला प्रश्न तुम्हाला विचारला, फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स काय असतो? आता शिकवला. डेल्टा इज इक्वल्स टू U प्लस W. याला म्हणतात फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स. जर तुम्ही थोडा वेगळा प्रकार लिहिला तर तो असं येतो, KU इज इक्वल्स टू डेल्टा U प्लस W. जनरली अशा प्रकारे लिहिला जातो. म्हणजे हीट सप्लाय केल्यानंतर कोणालाही त्याचं इंटरनल एनर्जी वाढतं आणि काहीच वर्क मिळतं. मी अशा प्रकारे, कारण आम्हाला इंजिनिअरिंगला अशा प्रकारे शिकवलं फिजिक्स मध्ये असंच, बरोबर. तर Q इज इक्वल टू डेल्टा प्लस W लक्षात ठेवायचं. कोणत्याही गोष्टीला हीट दिल्यावरती एकतर वर्क मिळेल, वर्क नाही झालं तर त्याची इंटरनल एनर्जी वाढेल. आणि आपण बॉयलर मध्ये हेच करतो. पहिल्यांदा आपण हीट सप्लाय करतो, त्या पाण्याची इंटरनल एनर्जी एकदम जोरात वाढवतो, नंतर ते इंटरनल एनर्जी सोडतो कशावरती? टर्बाईन वरती, आणि त्याचं आउटपुट मिळवतो. काय मिळवतो? आउटपुट. तर फॉर्म्युला सेम आहे, पण साइन कन्व्हेन्शन फिजिक्स आणि केमिस्ट्रीचे वेगवेगळे असतात. कसे? त्या सारख्या फॉर्म्युलासाठी फिजिक्स आणि केमिस्ट्री मध्ये वेगवेगळे. मग हे साइन कन्व्हेन्शन यासाठी की फॉर्म्युला वेगळ्या वेगळ्या लिहितोय ना. फॉर्म्युला कसं लिहिते?
Q इज इक्वल्स टू डेल्टा प्लस डब्ल्यू. हे बघा, Q इज इक्वल्स टू डेल्टा यू प्लस डब्ल्यू. हा फॉर्म्युला कसा लिहिला गेला? याला Q इज इक्वल्स टू डेल्टा यू डब्ल्यू मध्ये लिहा बरं. Q इज इक्वल्स टू डेल्टा यू मायनस डब्ल्यू. समजतं मला? इथे निगेटिव्ह केलंय ना, हा फॉर्म्युला निगेटिव्ह टाकल्यामुळे तुम्हाला अशी युज करावं लागतं. कारण तुम्ही तिथे हा युज करता, करेक्ट? त्यानुसार तुम्ही साइन कन्व्हेन्शन युज करता. तुम्ही इथे मायनस युज करता ना, मग त्यानुसार तुम्ही साइन कन्व्हेन्शन युज करता. तर तुम्ही केमिस्ट्रीला युज करायचं असेल तर हा फॉर्म्युला युज करा. सिंपल आहे. हीट जर कोणत्याही सिस्टीम मध्ये जाते आहे तर प्लस, कोणत्याही सिस्टीम वरती वर्क करतोय आपण तर प्लस, बाकी सर्व मायनस. लॉजिक काय आहे? हा एक गॅस आहे, हा पिस्टन आहे, हा पिस्टन त्याला वरतून दाबतोय, वर्क करतोय की नाही सिस्टीम वरती? वर्क पॉझिटिव्ह आहे. हीटला, गॅसला आपण करून गरमही करतो, त्याला वरतून दाबतोय आणि गरमही करतो. हीट मध्ये जाते ना, प्लस. तो पाहिजे सिस्टीमला तुम्ही कॉम्प्रेस करा तरी प्लस, सिस्टमला हीट द्या तरी प्लस. केमिस्ट्री संपली. ठीक आहे. माझं उलट काय, गॅस एक्सपांड झाला मायनस वर, हीट काढून घेतली मायनस हीट. कन्फ्युज नाही करा, जास्त कन्फ्युज करू नका. हे टेबल यासाठी सांगितलं नाही की एकच पॅरामीटर लक्षात ठेवायचा, हीट मध्ये प्लस, वर्क मध्ये प्लस. कुणावरती? सिस्टीम वरती, गॅसवरती. हे काय एवढं मला इम्पॉर्टंट वाटत नाही, एडिबेटिक वगैरे. मला इंथाल्पी महत्वाचं वाटतं. काय वाटतं? इंथाल्पी. इंथाल्पीचा फॉर्म्युला प्रत्येकाला पाठ पाहिजे. डेल्टा एच इज इक्वल्स टू डेल्टा यू प्लस पीडीव्ही. माझ्या माहितीप्रमाणे सर्वात जास्त डिस्कस झालेला हा फॉर्म्युला आहे, सर्वात जास्त. हा फॉर्म्युला प्रत्येकाला रट्टा पाहिजे. याचा दुसरा फॉर्म्युला आहे डेल्टा एच इक्वल्स टू डेल्टा यू प्लस डेल्टा एनआरटी. कारण पीडीव्हीला आपण एनआरटी म्हणून लिहितो. पीडीला आपण काय लिहितो? एनआरटी. दोघांचा मिनिंग असतो वर्क. दोघांचा मिनिंग काय असतो? वर्क. दोघं फॉर्म्युला रट्टा झाले पाहिजे. त्याला कशी युज करायची आपण पुढे बघू. आणि त्याला शॉर्टकट लिहायचं असेल तर तुम्हाला हा फॉर्म्युला, तुम्हाला डेल्टा एच दिला जातो आणि काय सांगितलं तर तुम्हाला असा एक प्रॉब्लेम दिला जातो की हीट सप्लाय इज इक्वल्स टू 100 जूल, आणि तुम्हाला सांगितलं तर प्रेशर एवढा आहे, व्हॉल्यूम एवढा होतोय ना, एंटर एनर्जी काढा. पण इथे आपल्याला हे कळायला पाहिजे की हा जो फॉर्म्युला आहे डेल्टा एच इक्वल्स टू डेल्टा यू प्लस पी डी व्ही, हा सेमच आहे क्यू इज इक्वल्स टू डेल्टा यू प्लस डब्ल्यू सोबत. डब्ल्यू म्हणजे काय असतो? पीडीव्ही. क्यू काय असतो? डेल्टा एच. जेईनं समोर केलेला आहे की तुम्हाला वर्क दिलेला आहे आणि तुम्हाला डेल्टा एच दिलाय आणि तुम्हाला डेल्टा विचारलाय. मग तुम्हाला कळायला पाहिजे डेल्टा एच म्हणजेच क्यू असतो, किंवा क्यू दिलाय, तुम्हाला क्यू दिलाय, डेल्टा दिलाय आणि तुम्हाला पीडीव्ही कळायला म्हणजे वर्क कळायला सांगितलंय. मग तुम्हाला कळायला पाहिजे की हा डेल्टा एच म्हणजेच क्यू असतो. हा फर्स्ट लॉच आहे. हा काय आहे? थोडासा मॉडिफाईड आहे. म्हणजे तुम्हाला हीट आणि डेल्टा एच हा जनरली सेम असतो किंवा जेव्हा प्रोसेस ही कॉन्स्टंट प्रेशर प्रोसेस असते. प्रेशर बिकम कॉन्स्टंट. जगातले मॅक्झिमम सायकल याच्यावरती चालतात. जे ही इंजिन फिरतात सर्व कशावरती फिरतात? ह्या लॉ वरती फिरतात. कळाला? यूज करताना आपण डिस्कस करू. नेक्स्ट जे थिंग आहे ते तर काय एवढं विशेष नाही, इथे सोपं आहे. एक टॉपिक बाकी इथला. बस बस झोप लागेल मला, लागते. अरे आज तर मी भूकेला राहिलोय माहिती आहे. काय ऑटोफॅगी करतोय मी? काय ऑटोफॅगी? ऑटोफॅगी म्हणजे आपल्या बॉडीला सलग 2 दिवस भूकेला ठेवतो. त्याचा मिनिंग असतो, आपल्या ज्या सेल असतात, सेल मध्ये एक लायझोझोम नावाचा एक काय असतो? ऑर्गन असतो. लायझोझोम काय असतं? एन्झाईम असतं. जेव्हा तुमची बॉडी डायजेशन करत नाही तेव्हा तुमच्या बॉडीला काहीच काम नसतं. तुमच्या बॉडीला काहीच काम नसतं. मग तुमची बॉडी ना तुमच्या बॉडीला क्लिनिंग करायला सुरुवात करते. मग ती शोधते की ब्रेन मध्ये कुठे काय एक्स्ट्रा साचला आहे, कुठल्या काही सेल डेड झालेत का. मग ती काय करते, आपल्या बॉडीचं क्लिनिंग मेकॅनिझम हातात घेते. मग लायझोझोम ऍक्टिव्हेट होतात आणि हे आपल्या ब्रेन मधले काही एक्स्ट्रा केमिकल जे आपण जनरली ब्रेनला युज करतो पण झोप घेत नाही, त्याला क्लीन आधी करतात. सेकंड थिंग, मग आपल्या बॉडीत फॅट जास्त साठलेलं असतं त्यालाही क्लीन करायला लागतं.
तर त्याला क्लीन करून मी तर हात पाय हलवणारच आहे ना, खाणार तर काय नाही, फॅटला खायला लागतं. तर आपल्या बॉडीचं क्लिनिंग मेकॅनिझम, आपल्या बॉडीचं क्लिनिंग मेकॅनिझम, आपली बॉडी इम्युन सिस्टीम चेक करते की कशी काम करते. म्हणजे आपली बॉडी लिटरली बॉडीला चेक करते जेव्हा आपण जेवण करतो. जेव्हा जेवण करतो तेव्हा ती एकच काम करते, डायजेस्ट. काय करते? तर हप्त्यातनं 1-2दा तरी रेस्ट द्यायचं बॉडीला, स्वतःला रेस्ट द्यायचा. एक तर तरी द्यायचं. 7 दिवसात नाही रे, 15 महिन्यात नाही, 1-2. तर तुमचं बॉडी स्वतः क्लीन होतं ना एकदम. बघा की तुम्ही जेव्हा जेवण करत नाही एक टाइमाचं, तेव्हा तुम्हाला फील कसं होतं, तुम्ही एकदम ऍक्टिव्ह होऊन जाता. डोकं दुखतं ना, फक्त 5-6 घंटे दुखणार, त्यानंतर नाही. 12 घंट्यानंतर तुमची बॉडीला बाहेरच्या फूडची गरज पडत नाही, तुमच्या फॅटवरती डिपेंड होऊन जाते. फॅट असतात तुझ्या बॉडीत, फॅट नाही असं होऊ शकत नाही. आपल्या बॉडीमध्ये लिव्हर असतो ना, तर लिव्हर मध्ये फॅट स्टोअर केलेला असतो, तो आधी यूज केला जातो, त्यानंतर आपल्या बॉडीतलं फॅट काढलं. हे आपल्याकडे केस वगैरे आहेत ना आपले हेल्दी वगैरे, बॉडी यालाही कन्झ्युम करतो. जो माणूस जेवण करत नाही ना महिनाभर, त्याच्या मसलचं मास कमी होतं माहिती तुम्हाला. अजून त्याने जेवण केलं नाही, बॉडी म्हणतं असं का, मेल प्रोटीन असतं त्यासाठी. मग हेअर ग्रोथ थांबून टाकतं, मेल ग्रोथ थांबून टाकतं, काही गरज नाही प्रोटीन लॉस करण्याची. बॉडी पूर्ण एनर्जी काढतो. एवढ्या ठिकाणी जायचं नाही आपल्याला, पण क्लिनिंग करण्यासाठी तर रेस्ट द्या, एक दिवस येतो. सर म्हणूनच ते आपल्या धर्मात ते परंपरा असते ना याची, उपास ठेवायची, सुद्धा एकच दिवसाचा उपवास एकच दिवसाचा पाहिजे. काय मी काय हसायला विशेष नाही, ठीक आहे. आणि रिसर्च नुसार जर तुम्ही रिसर्च बघितलं ना, तर रिसर्च एक सांगतो की जो माणूस कमी जेवण करतो ना, त्याचं लाईफ रेग्युलर जेवणाऱ्यापेक्षा जास्त असतं. हे सायंटिफिक प्रूफ आहे. म्हणजे तुम्ही जेवढं डायजेस्टिव्ह सायकल तुमच्या बॉडीत चालत राहतात, तेवढं तुमचं लाईफ च्या पेक्षा, जेवढं डायजेस्टिव्ह सायकल कमी होती त्याचं लाईफ जास्त असतं. लाईफ जास्त असते, सायंटिफिकली प्रूव्ह असतं. त्यामुळे तुम्ही ठरवायचं की तुम्हाला किती जेवण करायचं आहे, बॉडीला किती लोड करायचं आहे, तुम्हाला किती एनर्जी गरज आहे. म्हणजे खायची गरज आहेच का, आणि सिस्टमला लोड करायची गरज आहे का. ब्रेनला डायजेशन नसेल तर फ्री असतो. जर आपण एक दिवस खाल्लं नाही तर ते ब्रेन, जाऊ दे, आपण याच्यावर गेला काय, ठीक आहे जाऊ दे, संपूर्ण टाकू आपण. हे बघा, इंट्रोपी. इंट्रोपी म्हणजे काय असतं, तर इंट्रोपीला आपण रॅन्डमनेस म्हणतो. काय म्हणतो? रॅन्डमनेस. तुमची बॉडी कालली जशी नव्हती तशी आज चेंज झाली, तुमच्या बॉडीमध्ये जे चेंजेस झाले त्याला रॅन्डमनेस म्हणतो. जी गोष्ट आता एक कॅन्डल होती, कॅन्डल बर्न झाल्यानंतर ऍश तयार झाली, तर आता ऍश कॅन्डल होऊ शकत नाही. म्हणजे ऍश मध्ये गॅस तयार झाली, तर गॅसचं कॅन्डल होईल का? बरोबर नाही. आमच्याकडे कॅन्डल विजली की जो मधला थ्रेड असतो त्याला थोडासा ऍश तयार होतो, तो तर काही वॅक्स नसतो. असतो का? नाही. तर रॅन्डमनेस कोणत्याही गोष्टी झाला तर तो आपण मोजतो इंट्रोपी मध्ये. इंट्रोपीचा मिनिंग असतो Q/T. अर्ध्या लोकांना हे कळत नाही, Q म्हणजे हीट असतं, T म्हणजे टेम्परेचर असतं. हीट आणि टेम्परेचरच्या रेशोला इंट्रोपी म्हणतात. कोणत्याही गोष्टीमध्ये हीट जास्त आहे विथ रिस्पेक्ट टू टेम्परेचर तेवढं वाढत नाही, तर त्याच्यात इंट्रोपी जास्त, इंट्रोपी लवकर चेंज होते. कळाला पॉईंट? तर कोणत्याही गोष्टीची इंट्रोपी वाढण्याचं मेन कारण हे त्या गोष्टीतली हीट असतं विथ नो लार्जर चेंज इन टेम्परेचर. तर हीट आणि टेम्परेचरच्या रेशोलाच इंट्रोपी म्हणतात. इंट्रोपी आपल्याला चेंज इन इंट्रोपी काढली जाते, फॉर्म्युला तुमच्या समोर आहे. सेकंड लॉ मध्ये काय आहे, टोटल इंट्रोपी ऑफ सिस्टीम अँड सराउंडिंग काय असते, 0 पेक्षा कधी जास्त असते. म्हणजे तुम्ही एक गॅस स्टडी करताय, एक इंजिन आणि त्याच्या बाहेरचं विश्व, यांची दोघांची सम काय होते, 0 पेक्षा
जास्त असतं. म्हणजे म्हणायचं काय आहे, एंट्रोपी कधी वाढतच जात, कमी होत नाही. ते स्पॉन्टेनियस साठीच असतं. गोष्टी जगात स्पॉन्टेनियस चालल्या. काय चाललंय? स्पॉन्टेनियस. तुम्ही इथे बसला, तुम्ही तुमचं लाईफ स्पॉन्टेनियस चाललंय ना, ऑटोमॅटिक चाललंय. तर तुम्ही म्हणताय तुमच्या बॉडीला ग्रो करायचं, तुम्ही थांबवू शकता तुमच्या बॉडीला, स्पॉन्टेनियस आहे. तुम्ही किती विचार केला की मी इथे स्टॉप झाला पाहिजे, तुमची बॉडी नाही थांबत. थांबते नाही थांबत. मला भूक लागली, मला जेवण नाही करायचं, ती भूक लागणार, मॅसेज ब्रेनकडे जाणार, स्पॉन्टेनियस नाही. तर आपल्या गोष्टीतल्या मॅक्झिमम गोष्टी स्पॉन्टेनियस काय. तुमच्या हातात किती गोष्टी आहे? तुम्हाला काय वाटतं तुमचं लाईफ आहे करेक्ट? तुमच्या लाईफ मधल्या किती गोष्टी तुमच्या हातामध्ये आहे? तुमचं भूक लागलं तुमच्या हातात नाही, तुमची ग्रोथ बॉडीची होती तुमच्या हातात नाही, तुम्ही रेस नाही करू शकत. तुम्हाला हे माहित नाही की अजून बाहेर माझं काय होऊ शकतं, सडनली माहिती तुमच्या हातात आहे का? नाही. ऍज युजल फक्त तुम्ही काय करताय, जी समोर गोष्ट आहे त्याला रिस्पॉन्ड करताय. कोणी एक्झाम ठेवली, तुम्ही अभ्यास करताय. भूक लागली म्हणून तुम्ही जेवण करताय. इथे आता टेम्परेचर कमी झालं, तुम्हाला जास्त लवकर भूक लागणार, तुम्ही लवकर जेवण. इन्व्हायरमेंट ठरवत आहे की तुम्हाला भूक कधी लागत. इथे अंधार केल्यानंतर तुम्हाला झोप लागणार. इन्व्हायरमेंट ठरवत आहे की तुम्हाला झोपायला लागली पाहिजे. तर ऍज युजल तुमच्या हातात किती गोष्टी आहेत, त्याचा एकदा विचार करायचा. म्हणजेच तुम्ही एक स्पॉन्टेनियस रिॲक्शनचे काय आहेत, आउटपुट आहात. गिव्ज एनर्जी काय असतं, तर गिव्ज एनर्जी म्हणजे असतं डेल्टा जी इज इक्वल्स टू डेल्टा एच मायनस टी डेल्टा एस. मॅक्झिमम सीईटी मध्ये विचारला प्रश्न. डेल्टा जी म्हणजे गिव्ज एनर्जी डायरेक्ट दिलेली असते, डेल्टा एच माहिती तुम्हाला हीट असतं, टी म्हणजे टेम्परेचर असतं, आणि डेल्टा एस म्हणजे एंट्रोपी असतं. फक्त फॉर्म्युला पाठ करा, प्रॉब्लेम मध्ये कसं सॉल्व्ह करायचं मी शिकवणार, आणि इथे तुमचं चॅप्टर संपत. झालं? हो गया यस, थँक्यू.